प्रियांका, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत पिकलेल्या आंब्यापासून आंब्याचं पन्ह कसं बनवायचं ते। जनरली काय होतं, कधी कधी आंब्याची कैरी आपल्याला मिळत नाही, तर आपण हे पन्ह अगदी त्या स्टाईलमध्ये युनिक पद्धतीनं, म्हणजे आजपर्यंत तुम्हाला हे कोणी दाखवलं नसेल या पद्धतीनं, तर तुम्ही हे साहित्य पाहू शकता। चला तर मग सुरुवात करूया फटाफट। आंब्याचा आंबटपणा आणि खजूरचा गोडवा आणि पुदिन्याचा रंग पाहून लांबूनच आपण हे ड्रिंक पाहिलं की पिण्यासाठी आतुर होऊ असले ड्रिंक बनतं। तर मी इथं हा आपला बदाम आंबा हा अर्धा घेतला आहे चॉप करून, आणि या खजूर मी 3 ते 4 घेतलेले आहेत आणि याचे मी बिया काढून घेतल्यात। याचबरोबर मी फ्रेश पुदिना धुवून स्वच्छ पानं घेतली आहे अर्धा कप, 3 चमचे लिंबाचा रस, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडंसं काळं मीठ आणि 2 कप पाणी। आता छान आपण ब्लेंड करून घेऊया। आता हे ब्लेंड करून झालेलं आहे आणि तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, पाणी घेताना एकदम थंडगार पाणी घ्या। आणि पाहू शकता, वाटतंय ना कैरीचंच पन्ह आहे म्हणून। आता हे सर्व करूया। तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दिसतंय। थोडंसं मँगोच्या स्लाइसनं आपण याला गार्निश करूया आणि छोटंसं पुदिन्याचं पान। अशा पद्धतीने आपलं रिफ्रेशिंग असं आंब्याचं पन्ह बनवून तयार आहे। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्की ट्राय करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा। थँक्यू।